हॅलो एवरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चॅनल. स्वागत आहे तुमचं रेखा मराठी ब्लॉगमध्ये. तर कशा आहात तुम्ही सगळे? तर माझे डोळे आले होते त्याच्यामुळे मी तुमच्याबरोबर 2-3 दिवस झाले व्हिडिओ नाही बनवले, आणि रील्ससुद्धा मी जे ड्राफ्टमध्ये होते बनवून ठेवलेले तेच टाकलेले आहेत. तर म्हटलं चला आज तुमच्याबरोबर थोडासा ब्लॉग शेअर करूया, इतक्यात केला नव्हता तर. तर आज मी या साडीवर, सिम्पल्सच्या साडीवर रील्स बनवलेले आहेत थोडे, कारण हे बघा थोडेसे स्वेलिंग बाकीच आहे आणखी, पण इन्स्पेक्शन पूर्णपणे बरं झालेलं आहे. नाहीतर तुम्ही म्हटलं असतं डोळे आले आहे तरीसुद्धा ह्या बाईने आमच्याबरोबर ब्लॉग शेअर केला म्हणून काही मी केला नव्हता. तर आज मी तुम्हाला कशी वाटत आहे या साडीवर, आणि कपडे तुम्ही बघू शकता, मी आज घरातच वायर बांधलेला आहे कारण खूप जास्त पाऊस आहे आणि कपडेसुद्धा खूप जास्त राहतात मुलांचे वगैरे, तर त्याच्यामुळं बाहेर जागा राहत नाही इतकी सारी. म्हणून मग आता मी आतमध्ये वायर बांधला एक बेडरूममध्ये, आणि इथे सुद्धा टाकले आहे थोडे, जितके पोर्चमध्ये मावले तितके पोर्चमध्ये टाकले आहेत. आणि म्हटलं चला, बरेच दिवस झाले, 3-4 दिवस झाले बरेच, म्हणजे तुमच्याबरोबर ब्लॉग मी शेअर केला नव्हता कुठलाही, म्हणून आज तुमच्याबरोबर ब्लॉग शेअर केलेला आहे. आणि तर आता थोडंफार राहिलेलं जे आहे छोटं मोठं ते आवरून घेत होती, कारण आता मुलं स्कूलमधून आले की त्यांना जेवणं वगैरे द्यावे लागतात, म्हणून मग म्हटलं चला जे काही बाकी आहे ते सगळं आवरून घेऊया आणि तुमच्याबरोबर ब्लॉगसुद्धा शेअर करून घेते. तर म्हणून मग आता राहिलेले कपडे वगैरे जे सुकलेले होते, घड्या करायच्या होत्या, ते वगैरे सगळे मी तुमच्याबरोबर बोलता करून घेते. आणि माझी इन्स्टा आय डी रेखा अनखरेटीन, ज्यांना माहीत नसेल त्यांनी प्लीज फॉलो करा, आणि यासुद्धा व्हिडिओला लाईक करा, तिकडच्या व्हिडिओला लाईक करा, आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे जेही रेखा मराठी ब्लॉगचे नोटिफिकेशन्स आहे ती सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर आता या साईडला इकडे सगळीकडे कपडेच कपडे टाकून घेतलेले आहेत मी, आणि आता बेडवरचं जे काही होतं छोटं मोठं ते आवरून घेतलेलं आहे. आता बेड झालेलं आहे क्लीन, तर आता मुलं आली की त्यांना जेवण, आणि मी सुद्धा जेवण करते, नाश्ता वगैरे केला होता. आणि आता आफ्टरनूनचे 2 वाजलेले आहेत, 2:30 वाजता मुलं येतात स्कूलमधून, तर आता आम्ही सगळे जेवण करतो. आणि पाऊस, छोटा छोटा पाऊस चालूच आहे, रिमझिम रिमझिम तरीही, कारण सकाळपासून खूप जोराचा होता आज म्हणजे लगातार पाऊस आहे बऱ्याच दिवसापासून. तर मधात एक दिवस थोडीशी हलकीशी ऊन आली होती, तर आज आता पाऊस चालूच आहे. मुलांनी छत्री नेली आणि एकाच बसमध्ये आहेत म्हणून काही मला ओलं व्हायची वगैरे भीती नाही, छोट्या चालू आहे तर छत्री घेऊन येतील ते. तर आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा, आणि मी या साडीवर कशी वाटत होते ते सुद्धा नक्की सांगा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, बाय.